दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती येथे काल मुस्लिम समाजातील मयताच्या अंत्यविधीसाठी हरणा नदीतून ग्रामस्थांनी वाट काढत मयत मृतदेहावर अंत्यसंस्कार केलेत. कमरे एवढ्या पाण्यातून आपला जीव धोक्यात घालून तारेवरची कसरत करत मृतदेहाला नदीच्या पलीकडे असणाऱ्या मुस्लिम स्मशानभूमीत नेण्यात आलं. यावेळी ग्रामस्थांनी सांगितलं की मुस्ती येथील वृद्ध महिलेचं मंगळवारी सकाळी निधन झालं, पण मुस्लिम स्मशानभूमी नदी पलीकडे असल्याने नदीतील पाणी कमी होण्याची वाट पाहावी लागली. सकाळपासून मृतदेह घरातच होता. प्रशासनाला यापूर्वी अनेकदा वारंवार पूल बांधण्याची विनंती करून देखील दखल घेतली जात नसल्याची खंत ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. हरणा नदीला पाणी भरपूर असल्याने मुस्लिम स्मशानभूमीकडे जाण्याचा रस्ता बंद झाला होता. शेवटी ग्रामस्थांनी नदीतील पाणी कमी झाल्यावर नदी पलीकडे जाऊ असा निर्णय घेतला. काल सायंकाळपर्यंत ग्रामस्थांना नदीतील पाणी कमी होण्याची वाट पाहावी लागली. सकाळपासून मृतदेह घरात होता. अखेर सायंकाळी धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले.